आणि जितको पैसे तुम्ही वाटूक घालायतात त्या पैशात जर एखादा हॉस्पिटल किंवा रोजगाराची संधी जर आमच्यासाठी उपलब्ध जर तुम्ही करून दिल्यात ना तर आमच्यासाठी तुम्ही देवत बनताले. हे आपलो शब्द. आणि मी त्या उपक्रमाचो स्वतः मना व्हिडिओ घालतले तुम्ही न सांगता. नमस्कार मंडळीनो, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका अगदी जवळ येतात, म्हणजे उद्या परवाच. तर मी काय तुमका जास्त काय सांगायचं नाही, कोणाक मतभेद घालूया, कारण तो प्रत्येकाच्या मनाचा प्रश्न असता. प्रत्येकाचा मत ह्या मत असता. कोणी कोणता मत हिसकावून घेऊ शकणार नाही, भले पैसे देऊन सुद्धा ऐकत घेऊ शकणार नाही. तुमच्या मनाचा प्रश्न. तर मंडळीनो, मी एक मालवणी हिरो फक्त तुमका हसवचं काम करत आहे. तर त्या व्यतिरिक्त आज जो ह्यो व्हिडिओ करत आहे ह्यो फक्त तुमचा मत वाया जाता नाही म्हणून फक्त व्हिडिओ करत आहे. त्या फक्त इतक्याच सांगा की योग्य माणसाक मत घाला, कारण नेते येतले तुमच्या घराकडे, तुमका मस्त मस्त आश्वासनं देतले, स्वप्न दाखवतले. तीच स्वप्न आश्वासनं जी महानगरपालिकेच्या टायमाक निवडणुकांच्या वेळी दिलेली होती. पण ह्या टायमाक तुमका गप्पा राहायचा नाही मंडळी. तुमका प्रश्न विचारूचो अधिकार आहे. तुम्ही बिंदास विचारा, तुमच्या मनात काय काय आहात बिंदास त्यांना विचारा. आज जर तुम्ही प्रश्न नाही विचारल्यात ना आणि पैसे घेऊन जर मत घातल्यात ना तर ह्याचा दुःख तुम्ही उद्या भोगताल्यात. म्हणजे कसा माहिती आहे, हे तुमका भोगतात लागत नाही, मेन म्हणजे तुमच्या पोराबाळांका भोगता लागताला. कारण तुम्ही जे आता हे पैसे घेऊन मता घालताय ना त्याने काय विकास तर होतो नाही. होतो काय मला सांगा. ज्याका आपल्यावर विश्वास असता तो कधी पैसे वाटता काय. कोण आहे असा नाही. मी खयच्या पक्षातून आहे, मेन म्हणजे मी फक्त माका योग्य वाटतं ताच मी बोलायच्यासाठी व्हिडिओ केले. मी तुमका मंडळी हसवचं काम करीत असतंय, बरोबर. आज मी फक्त तुमचा मत वाया जाता नाही म्हणून हे व्हिडिओ करत आहे. तुमचा मत वाया जातात नाही इतक्या सांगा. तुम्ही पैसे घ्या नाही तर काय करा, तुमचा मत परफेक्ट माणसाकत घाला जो विकास घडून हाडतलो. येतले प्रचारासाठी भरपूर पत्रिका बित्रिका लिहून वरती लिहिलेलं असताना ह्या करून दाखवतलं आहे, ता करून दाखवतलं आहे, पूल बांधतलं आहे, ह्या बांधतलं आहे, रस्ते बांधतलं आहे. अरे खय खय इतकी वर्ष आम्ही लहानपणापासून ह्याच ऐकतो, ह्याच बघतो आम्ही, पण कधी सत्य जावकत नाही. आता फक्त तुम्ही जितके जे उमेदवार घराकडे तुमच्या येतात त्यांना प्रश्न विचारा की बाबा ह्या तुम्ही खराच पुरा करतालात की नाही, की नुसती आमका एकदम चुतियात काढताय. ह्या सर्व तुम्ही प्रश्न विचारा. बिंदास तुमका विचारूचं हक्क प्रत्येकानं विचारा. खराच तू ह्या बाबा बनवून दाखवतलं आहे काय, आमच्यासाठी एवढा ते खराच करतलं आहे काय, पत्रिकेत लिहिलं तितके ह्या पूर्ण होताला आहे काय, होताला तर कधी होताला आणि प्रूफ काय तू करून दाखवतलं आहे. कर भावा, मालवणी असं भियान दडान राहा नको, बोलाक शिक, प्रश्न विचार. आणि सगळ्यात पहिल्यांदा ना नेत्यांका देवदेव करूची सवय जी आहे ना ती पहिल्यांदा मोडून टाका. कारण नेते हे देव वगैरे नसतं, हे जनतेचे नोकर असतं. ह्या पहिल्यांदा समजावून घ्या. जेव्हा राणेसाहेब मुख्यमंत्री होते बघा त्यावेळी जो विकास झाला तोच अजून त्याच्यानंतर सावंतवाडीतली आता उपजिल्हा रुग्णालयाची तारा बघा तुम्ही समजला. हैसर कोणतरी मराच वाचलो ना तो मरांनाच जाता त्याका वाचव आमका टाईमच गावणार नाही. आणि जेव्हा आमका टाईम भेटता त्याका हॉस्पिटलला द्वारा त्यावेळी तो वाटेकच मारतात. आणि ह्या विषयावर कोणतरी बोललो ना का नंतर एक फालतूपणा चालला, ती म्हणजे त्याच्या व्हिडिओ कमेंट वगैरे करणं, मोठे त्याका भय दाखवतो प्रयत्न करणं. तर त्याच्यापेक्षा डेव्हलपमेंट करून दाखवा ना तुम्ही. आणि जितको पैसे तुम्ही वाटूक घालायतात त्या पैशात जर एखादा हॉस्पिटल किंवा रोजगाराची संधी जर आमच्यासाठी उपलब्ध जर तुम्ही करून दिल्यात ना तर आमच्यासाठी तुम्ही देवत बनताल्यात. हे आपलो शब्द. आणि मी त्या उपक्रमाचो स्वतः मना व्हिडिओ घालतले तुम्ही न सांगता की तुम्ही आमच्यासाठी ह्या केल्यात, करू शकताय काय. ह्या मी नाही बोलले, आपले पूर्ण मालवणी लोक बोलतात. हॉस्पिटलची गरज आहे आणि रोजगाराची गरज आहे, ह्या आमच्यासाठी तुम्ही करू शकताय काय. माकासुद्धा व्हिडिओची ऑफर येईल, मी सुद्धा 1-1.5 लाख 2 लाख कमायले असते, पण मी त्यावेळी तुमचा विचार केला आहे. माका नाही करूचं म्हटलं, माझ्याकडे सुद्धा पैसे कमी होत, माका गरज होती. नारळ हाडताना मी विचार करते. सो विचार करा आणि मत घाला. धन्यवाद.